आंदोलनाक यश, वादग्रस्त बसस्टॉप अखेर काढले. कारवार शहरातल्या बाईकवर बाई शाळेलागी उभारलेल्या वादग्रस्त बसस्टॉप अखेर काढले. सार्वजनिक तसेच शाळेच्या विरोधानंतर हे बसस्टॉप काढतो निर्णय घेतलो. भाजपा उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी हे बसस्टॉपा लागून हे बसस्टॉप शाळेच्या आवारात बांधिल्यान आणि फुटपाथाचेर बांधिले आशिल्ल्यान या वाठारांतल्यान येवच्या नागरिकांक तशेंच शाळेंतल्या भुरग्यांक हद त्रास सहन करचो पडटलो आणि अपघात जावची शक्यता जास्त आशिल्ल्यान तेमी तीव्र विरोध केलो. अखेर तेमगेल्या आणि नागरिकांक केल्ल्या विरोधात हे बसस्टॉप काडचो निर्णय घेतलो. कारवार रोटरी क्लबच्या वतीन नगरपालिकेची परवानगी घेऊन हे बसस्टॉप उभारिले. मात्र शाळेच्या वाठारात बसस्टॉप उभारिल्ल्यान नागरिक आणि शाळेकडच्यान विरोध जालो. ह्या कारणान हे प्रकरण आमदार सतीश सैल हेमगेल्या विरोधात राजकीय वादाचे कारण बनले. उद्घाटन जावचे पयलेच हे बसस्टॉप चर्चेत आयले. दरम्यान बाईकवर बाई शाळेकडच्यान काडिल्ले हे बसस्टॉप आता अजवी वचन लागी रवींद्रनाथ टागोर हेमगेल्या पुतळ्याच्या वाठारात नागरिक बसची प्रतीक्षा करतात त्या जाग्यार स्थलांतरित करून परत उभारतले. कारवार बस स्थानका लागी बस आणि कारमध्ये अपघात. कारवार शहरातल्या बस स्थानका लागी परिवहन महामंडळाच्या बसान टाटा अल्ट्रोज कारक फाटल्यान धडक दिल्ल्याची घटना घडली. यू टर्न घेत असताना हो अपघात झाल्याचे प्राथमिक अंदाज आसा. धडकेची तीव्रता इतली आशिल्ली की कारच्या फाटली बाजूची काच पुराय प्रमाणात फुटली. मात्र बस आणि कारमधले प्रवासी सुदैवान वाचिल्ले असून कोणाक बी कसली गंभीर दुखापत झाली ना. अपघाताची माहिती मेळताच वाहतूक पोलिसांनी घटनास्थळाला भेट देऊन पळवणी केली. अपघातग्रस्त वाहन बाजून केल्यानंतर वाहतूक सुरळीत केली. या घटने प्रकरणात अद्याप कसलाही गुन्हा दाखल केला ना. भारताच्या स्वादिष्ट परंपरेक आधुनिक स्पर्श दिवचे नाव मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड ॲरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. 1991 पासून विश्वास, गुणवत्ता आणि उत्तम चव यांचा संगम. टोमॅटो, चिली, सोया सॉस, सिरप, सीझनिंग पावडर आणि बरेच काही. घरगुती जेवण असो किंवा हॉटेलचं खास मेन्यू, प्रत्येक खाण्याक दिता खास चव आणि परफेक्ट टच. ताजेपण, झणझणीत चव आणि वेगवेगळ्या फ्लेवरची शानदार रेंज जे ज्युसा खातीर, बेकरी, डेअरी आणि फार्माक उपयोग जाता. ISO प्रमाणित गुणवत्ता आणि ग्राहकालो अढळ विश्वास. प्रत्येक उत्पादनात उत्कृष्ट गुणवत्ता आणि सातत्य. प्रत्येक जाग्यार चव आणि सुगंधाची खास मजा. प्रामाणिकपणा ही आमगेली पॉलिसी न्ही तर आमगेले तत्व आसा. तर आधी स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा. मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड ॲरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. क्रशरा लागून दुर्घटना, लॉरी अंगावेल्यान गेल्ल्यान चालकाचो मृत्यू. कारवार क्रशरात फातोर रिकामे करताना नियंत्रण सुटिल्ल्यान 10 चाकी लॉरी चालकाच्या अंगावेल्यान गेल्ल्यान चालकाचो जागारीच मृत्यू जाल्ल्याची हृदयकारक घटना अंकोला तालुक्यातल्या बोगरी बैल हिंगा मंगळवारा घडली. हट्टेकरी हांचो रहिवासी मारुती रामचंद्र नाईक, वय 50 अशें मृत चालकाचे नाव आसा. बोगरी बैल हांचो राजू कळस हेमगेल्या मालकीच्या क्रशरासाठी सदाप्रमाणे फातोर घेवन आयिल्लो मारुती रामचंद्र नाईक लॉरींतल्यान सकयल उतरले नंतर ही दुर्घटना घडली. लॉरी थांबोवन फातोर खाली करताना हँड ब्रेक न लायिल्ल्यान लॉरी अचानक फुडें सरकू लागली अशें सांगतात. धोका लक्षात येताच मारुती हेमी लॉरी थांबोवचो प्रयत्न केलो. मात्र नियंत्रणा भायर गेल्ल्या लॉरीन तेमगेल्या अंगावेल्यान वयत पलटी जाली. मारुती रामचंद्र नाईक हेमगेलो घटनास्थळारच मृत्यू जालो. घटनेची खबर मेळताच अंकोला पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळार दाखल झाले. पोलिसांनी पळवणी करून प्रकरण दाखल केले असून फुडलो तपास सुरू केला. मृत मारुती नाईक हेमगेले पश्चात तेमगेली बायल, एक चली आणि मोठो नातेवाईक परिवार आसा. कुटुंबाचो आधार आशिल्ल्या व्यक्तीचो या दुर्घटनेत मृत्यू जाल्ल्यान
तेमगेल्या कुटुंबाचेर मोठे संकट कोसळिल्लें आसा। दुर्घटनेचे नेमके कारण तशेंच सुरक्षेच्या उपाययोजना बद्दल सखोल तपास करचो अशी मागणी स्थानिकांनी केला। जोडा तालुक्यातल्या रामनगरात नेटवर्काची दुरवस्था। जिओ आणि एअरटेल सेवेसाठी ग्रामस्थांचे पंचायतीक निवेदन। कारवार जोडा तालुक्यातल्या रामनगर गावात जिओ आणि एअरटेलचे मोबाईल नेटवर्क आणि इंटरनेट सेवा खूप खराब असल्याची ग्रामस्थांनी तक्रार केला। याविषयी ग्रामपंचायत विकास अधिकाऱ्याक निवेदन देऊन तात्काळ उपाययोजना करची मागणी केली। गावात मोबाईल सिग्नल वारंवार खंडित जावचे, कॉल कट जावचे, तसेच इंटरनेट सेवा खूप मंद गतीन चालूक यासारख्या समस्या ग्रामस्थांक मुखार येवची पडटा। ताका लागून विद्यार्थी, व्यापारी, कर्मचारी आणि सामान्य नागरिकांक खूप त्रास सहन करचो पडटा। आपत्कालीन वेळार कोणाक संपर्क करता जाय जाल्यार खूप कठीण जाता अशें ग्रामस्थांनी सांगले। नेटवर्क कंपन्यान रामनगरातली मोबाईल आणि इंटरनेट सेवा तात्काळ सुधारची अशी मागणी ग्रामस्थांनी केली। ह्या वेळार परशुराम देसाई, मंजुनाथ नायक, महेश नायक, महेश कोराटे, विनोद देसाई, दिलीप देसाई आणि प्रशांत नायर हाजीर आशिल्ले। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। घर बांधतो असो वा घरात नवरंग दिवतो असो, प्रत्येक गरजे खातीर एकाच विश्वासू ठिकाण PC महाजन, दुर्गादेवी देवस्थान रस्तो, सदाशिवगड, कारवार। आमचे कडेन मेळटा दालमिया सिमेंट, बिर्ला ओपस पेंट कंपनीचे वरायटीज ऑफ पेंट्स जसे इंटिरियर, एक्सटिरियर आणि वॉल पेंट्स, तसेच उत्तम दर्जाचे पेंट्स, ब्रश, रोलर्स आणि सगळे पेंटिंग ॲक्सेसरीज। टाइल्स बसोवच्याक बर्जर टाइल्स एडेसिव्ह आणि वॉटरप्रूफिंग सोल्युशन उपलब्ध आसा। आमच्याकडे होम विजिट सर्व्हिस बी उपलब्ध आसा। अधिक माहिती खातीर वा ऑर्डर दिवचे खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा। PC महाजन, विश्वास आणि गुणवत्ता। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।